पाणी मंडन मंडनानां तरुण तुळशीमाला कंदनं कंदनेत्रं सादय धवलासं विठ्ठलं चिंतयामि। ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी। शरण शरण एकनाथा पायी माता ठेविला नका पाहू गुणदोष जागो दास पाया किंबहुना शरण शरणाजी हनुमंता आलो नाम धुता काय भक्ती त्या वाटा मज जावया सुभटा। नमन माझे गुरुराया महाराज दत्तात्रया अवधूत तुझी मूर्ती माझ्या जीवाची विश्रांती। दयाचे स्मरण सकळ सिद्धीचे होय अधिकरण ते शिवंदो चरण श्री गुरूंचे मस्तक त्यांच्या पायावरी या वारकरी संतांच्या ते नमस्कारोनी आता नवल राजादी राजा कीर्तन ही महापूजा हरि शांती सा महाशांती विश्वदेवाय शांती वनस्पतय शांती ब्रह्म शांती ग्रामदैवताय शांती शांती शांती। हरि ओम। रामकृष्ण नामे हे दोन्ही साजरी हृदय मंदिरी स्मराकारे आपोली आपण करा सोडवन संसार बंधन तोडावे गे। सज्जनानो आजच्या प्रसंगाला अनुसरून कीर्तन रूपी सेवा अखिल गुण ब्रह्मांड नायक प्रब्रह्म परमात्मा परेश ब्रह्मांडीचा मालक त्रैलोक्याचा चालक ज्यांना आपण ईश म्हटला गेला असा तो भगवंत या भगवंताचा उत्सव आपण साजरा करतो की निमित्त वैकुंठवासी दिगंबर सुधाकर पांच्या या सुपुत्रांचे या ठिकाणी प्रथम वर्ष श्राद्ध निमित्त या ठिकाणी चिंतन आहे। भाग्यवंत हो कुणी कन्या पुत्र होती जे सात्विकता याचा हरेक वाटे देवा। धन्य माता पिता